कवितेचे नाव आला पाऊस आला. प्रस्तुत कवितेच्या कवयित्री आहेत शांता शेळके. ऐक व म्हण. सर्वप्रथम मी या कवितेचे वाचन करते. तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाडधूम, धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. आता आपण या कवितेचा भावार्थ पाहूया. प्रस्तुत कवितेत दिलेल्या चित्रांचे निरीक्षण करा. चित्रामध्ये सर्व मुले पावसाचा आनंद घेत आहेत. तर इथे पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. याचा अर्थ पाऊस वेगाने सुरू होतो आहे, जसा की सर सर सर. तेव्हा सर्वजण घरी जायला निघतात भर भर भर. पाऊस वाजे धडाडधूम, धावा धावा ठोका धूम. आकाशात जेव्हा ढग गरजू लागतात तेव्हा खूप मोठा आवाज होतो व सर्व मुले धावत सुटतात. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. सगळी मुले घाबरतात आणि धावत धावत आपल्या घरी जातात. आणि घरी पोहोचल्यावर मग पावसाला म्हणतात, आता तू दिवसभर पड. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. मुले पावसाला चिडून पडायला सांगत आहेत, जेणेकरून तो अजून मोठ्याने पडेल आणि त्यामुळे मुले आपल्या आईच्या कुशीत मग दडून बसतील. आता मी तुम्हाला ही कविता ताला सुरात गाऊन दाखवत आहे. तुम्ही सर्वांनी देखील माझ्या बरोबर ही कविता ताला सुरात गायची आहे. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाडधूम, धावा धावा ठोका धूम. पाऊस वाजे धडाडधूम, धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून.